आत्महत्या करणे हा मराठा आरक्षण मिळवण्याचा मार्ग नाही. प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत यांचे वक्तव्य. भैरवनाथ उद्योग समूहातर्फे 35 आत्महत्याग्रस्त मराठा कुटुंबियांना प्रत्येकी 5 लाखाची मदत. प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्या पुढाकारातून भैरवनाथ उद्योग समूहातर्फे 35 आत्महत्याग्रस्त मराठा कुटुंबियांना प्रत्येकी 5 लाखांचे सहाय्य सुपूर्त. मराठा आरक्षणासाठी आत्महत्या होणे ही बाब दुःखद आहे. आत्महत्या केल्याने आरक्षण मिळेल की नाही हे सांगता येत नाही, परंतु कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळतो. याआधीच्या मराठा आंदोलनादरम्यान 42 तर यावेळच्या मराठा आंदोलनावेळी 35 मराठा तरुण तरुणींनी आत्महत्या केली आहे. आत्महत्या हा मराठा आरक्षण मिळवण्याचा मार्ग नाही, त्यामुळे मराठा समाजासह इतर समाजातील तरुणांनीही आत्महत्यासारखे टोकाचे पाऊल उचलू नये असे आवाहन राज्याचे आरोग्यमंत्री प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत व माजी खासदार छत्रपती संभाजीराजे यांनी माध्यमांशी बोलताना केले. भैरवनाथ उद्योग समूहाच्या वतीने प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्या पुढाकारातून मराठा आरक्षणासाठी आत्महत्या करणाऱ्या 35 जणांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 5 लाखांची आर्थिक मदत आणि किराणा साहित्य वितरित करण्यात आले. तसेच या कुटुंबातील मुलामुलींचे शैक्षणिक पालकत्व स्वीकारल्याचे सावंत यांनी सांगितले. यावेळी मराठा आरक्षणासाठी लढणारे महाराष्ट्रातील प्रतिनिधी उपस्थित होते. यावेळी 2 धनगर समाजातील कुटुंबांची मदत देण्यात आली. तुम्ही बघितलं असेल की गेल्या 2 महिने झालं, 2-3 महिने आरक्षणाच्या बाबतीत वेगवेगळे राजकीय पक्ष वेगवेगळी भूमिका मांडतायत. प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने चाललेला आहे. असंच 2017-18 दरम्यान सुद्धा मराठा आरक्षणाच्या बाबतीत जवळपास 58 मोर्चे निघाले, शांततेच्या मार्गातनं निघाले आणि परत टोकाची भूमिका घेऊन मराठ्यातल्या काही तरुणांनी अगदी उद्विग्न होऊन जवळपास त्यावेळेस 42 माझ्या तरुण मुलामुलींनी आत्महत्या केल्या. खरं तर हे त्याच्यावरचं सोल्युशन नाही. पण आता एक आरक्षण एक मुद्दा म्हणजे जगण्यातल्या पूर्ण एवढ्या मोठ्या आयुष्यातला एक भाग म्हणजे आरक्षण आहे. 100% तो काही जगण्याचा मार्ग नव्हे. त्यावेळेसही मी असंच माझ्या तरुण मुलामुलींना मराठ्यांचं आव्हान केलं होतं की आत्महत्या हे ह्याच्यावरचं सोल्युशन नाही. हे आपण सगळ्यांनी मिळून हातात हात घालून मागणी करणं आपलं काम आहे. जोपर्यंत आपलं गोल अचीव होत नाही तोपर्यंत आपण लढत राहणे, संयमानं लढत राहणे, अहिंसेच्या मार्गानं लढत राहणे आणि आपल्या समाजामध्ये जागृती करणे हा त्याच्यातला भाग आहे. आज ह्या ठिकाणी मी माझी कुठलीही भूमिका मांडणार नाही. माझी एकच भूमिका आहे माझ्या समाजाची. ज्या समाजामध्ये मी जन्मलोय त्या समाजाचं मी देणं लागतो. त्या मातीत मी जन्मलोय ते माझं आणि त्या मराठ्यांचं आमचं रक्त एक आहे. त्याच्यासाठी काहीतरी करायचं ही माफक भूमिका आज आपल्या माध्यमातून मी मांडतोय. या ठिकाणी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं ज्या तरुण तरुणींनी आत्महत्या केलेली आहे त्याचे कुटुंब, त्यांचे आई वडील असतील, त्यांच्या कोण समजा मिसेस वगैरे असतील किंवा भाऊ बंधू कोणी असतील त्यांना मी या ठिकाणी बोलून घेतलंय. आणि ह्या आता येणारा पुढा दिवाळीचा सण आहे. दुःखाचा डोंगर सगळ्यावरती कोसळलाय. एक फक्त कर्तव्य म्हणून त्या कुटुंबाला कुठंतरी आधार द्यायचा की अंतिम सत्य असूच शकत नाही, ह्या आयुष्याला काहीच पुरणार नाही. आज आम्ही आमच्या छत्रपतींच्या हस्ते प्रत्येक कुटुंबाला 5-5 लाखाचा निधी हा भैरवनाथ उद्योग समूहाच्या माध्यमातून आम्ही आज त्यांना देतोय. आणि दिवाळीचं सुद्धा जे काही आता सामान असेल, माझ्याबरोबरचे जे काही सहकारी असतील आमच्या मराठा क्रांती मोर्चातील, ते त्यांच्या घरोघरी जाऊन उद्यापासून ते दिवाळीचं सामान, आता दिवाळी तर ते साजरी होऊच शकत नाही, असं दुःखाचा डोंगर कोसळल्यानंतर आपल्याकडं सण अगदी त्यांच्या तोंडचा घास पळाला असेल, त्यांचे आई वडील अंतरुणाला खेळले असतील, अशा परिस्थितीमध्ये त्या कुटुंबांना सावरण्याचं काम आज मी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून करतोय. आणि माझ्या ह्या 35 कुटुंबाला त्यांना परत आश्वासित करतोय, त्यांच्याशी मी इंटरॅक्शन करणारच आहे. त्यांची जी काय मुलं मुली असतील, आज काय छोटे असतील, काय मोठे असतील, काय कॉलेज लाईफमध्ये असतील, ह्या सगळ्यांचं दत्तक एक पालकत्व मी आज आपल्या माध्यमातून स्वीकारतोय. मुली असतील त्यांची लग्न होऊन त्यांच्या सासरी जाईपर्यंत, माझी मुलं असतील त्यांच्याकडची ती मुलं नोकरी